आजकालच्या काजळांमध्ये अनेकदा इरिटेशन, पाणी येणे अशा समस्या दिसून येतात. म्हणून आम्ही आयुर्वेदिक पद्धतीने तयार केले आहे ओमिरा आयुर्वेदिक काजळ. हे पहा, हे 2 टाईपमध्ये अवेलेबल आहे. हे बेसिक आणि एक ॲडव्हान्स. हे पूर्णपणे सेफ असून लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण वापरू शकता. यामध्ये त्रिफळा, घृत, भीमसेनी कापूर, आल्मंड ऑइल, कॅस्टर्ड ऑइल व इतर पॉवरफुल इन्ग्रेडियंट्सचा समावेश केला आहे. हे इन्ग्रेडियंट डोळ्यांना डीप ब्लॅक फिनिश, स्मूथ ॲप्लिकेशन व कुलिंग इफेक्ट देण्याचं काम करतो. तुम्हाला मी ॲप्लिकेशन करून दाखवते. हे बघू शकता, ज्यामध्ये तुमचे डोळे हे अधिक बोल्ड, ब्युटिफुल आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. हे पूर्णपणे केमिकल फ्री आहे, त्यामुळे आयुर्वेदिक केअरचे परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला जर हे बाय करायचं असेल तर आत्ताच DM करा.